समोर उभा आहे रामशेज. आज मस्त ऊन पडलेलं आहे, त्यामुळे असं वाटतं की वरती गेल्यावर एकदम सुंदर नजारा बघायला मिळेल. सो लेट्स गो. वी आर ऑलमोस्ट देअर. हार्डली 2.5 किलोमीटर्स लॅफ्ट. आपण सुरुवात केली आहे आशेवाडी या गावातनं आणि नाशिक पेठ रस्त्यावर साधारण नाशकापासनं 12 ते 14 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. आणि या किल्ल्यामागे खूप रोमांचकारक इतिहास आहे, विच आय टेल यू इन शॉर्ट वन्स वी रीच द टॉप. गडावरचं मंदिर अगदी जवळ दिसायला लागले. फक्त 5 मिनिटं राहिले बघा. रामाचं मंदिर. आता सगळीकडे धुकं पसरायला लागलं. इट्स फॉगी एव्हरीवेअर. and a little bit of raining also. So आपण पहिले वरती किल्ल्यावर जाऊ आणि मग येताना मंदिरात. वरती पोचले आणि सगळीकडे धुक्यानं वेढलं गेलं. You can see everywhere there is fog. This is the best thing, a dedicated place for all the waste. आता जाणून घेऊया रामशेजचा रोमांचकारक इतिहास एकदम थोडक्यात. शिवकाळानंतर महाराष्ट्रावर मोगलांची आक्रमणे वाढू लागली होती. मराठा साम्राज्य काबीज करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने आखलेल्या पहिल्या मोहिमेत रामशेज या छोट्याशा किल्ल्याचाही समावेश होता. यावरून हा किल्ला मोगलांसाठी किती महत्त्वाचा असेल हे लक्षात येते. औरंगजेबाचा सरदार शहाबुद्दीन खानाने 1682 मध्ये रामशेज मिळवण्याचे जोरदार प्रयत्न केले, पण तो अपयशी ठरला. त्याने 10,000 सैन्य घेऊन रामशेजला वेढा घातला होता. रामशेजवर यावेळी अवघ्या 600 मावळ्यांनी किल्ला लढवला. यावेळी शहाबुद्दीन खानाने हल्ल्यासाठी रामशेजच्या उंचीचा लाकडी बुरुज, ज्याला धमधमा असेही म्हणतात, असा तयार केला. महाराष्ट्रातील युद्धतंत्रात हा अजब प्रकार पहिल्यांदा पाहायला मिळाला. धमधम्यावरून तोफांचा मारा करूनही रामशेज झुकेना. प्रसंगी काही धोका किंवा विपरीत घटना घडल्यास दिंडोरी पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. अजून दुसरा आणि हा तिसरा. ह्यातलं पाणी खूप स्वच्छ दिसतंय. क्लिअर फ्रक. कुंडात पाय टाकू नये. डोंट पुट युअर फीट इनटू द टँक. दॅट मीन्स दिस इज ड्रिंकिंग वॉटर. सुंदर मूर्ती आहे राजांची.
काकांचं नाव आहे पिकेटी. काका पिकेटी म्हणजे? प्रभाकर कचरुदर घोडे. ओके. आणि तुम्ही इथले पुजारी आहात? पुजारी आहात ना इथले. आणि रोज पूजा करता? रोज पूजा करतोय. मी नागपंचमीच्या दिवशी इथे आलो होतो. त्याच्यानंतरून मी ते बाबा जरा ओळखचे निघाले, त्याच्यामुळं मग मी ते मला बोलले का ये शेव करता करता. तर मग मी इथं बरेच दिवस 2-3 महिने झाले मला येऊन इथं. मी सकाळ संध्याकाळ माताजीच्या मंदिरमध्ये जातो. सकाळी जातो, संध्याकाळी जातो, तळ्यावर स्नान बिनान करीतो, दिवाबत्ती करीतो, झाडझूड करीतो. त्याच्यानंतर खाली आल्यावर खाली झाडझूड करीतो. राम लक्ष्मण सीता बजरंग बलीचं मंदिर आहे. रामशेज किल्ला म्हणून ज्या टायमाला राम वनवासातून आले ना त्या टायमाला इथं रामशेज किल्ल्यावर थांबले. मग इथून कमसे कम बरेचसेच वर्ष इकडे थांबल्याच्या नंतरून इकडून रामकुंडावर गेले नाशिकला रामकुंडावर गेल्याच्या नंतरून तिथून मग त्यांचं ते सीतेला पळून नेलं. ते गरुडहारण कुठे झालं, आपले टाकेजला झाल्याच्या नंतरून ते पुढचा किस्सा मला नाही सांगता येणार. मी इकडे सेवा करतो आता किती बरेच दिवस झाले तेव्हापासून. रामशेजवरून होणाऱ्या दगडांच्या वर्षावामुळे शहाबुद्दीन खानाचे मोगल अधिकारी मारले जात होते. दुसरीकडे छत्रपती संभाजी राजांनी रामशेजच्या मदतीसाठी सैन्य पाठवून किल्ल्याभोवतीचा वेढा तोडण्याचे तंत्र अवलंबले होते. औरंगजेबाच्या अनेक सरदारांनी रामशेज मिळवण्यासाठी धडपड केली, पण 1684 पर्यंत रामशेज हलला नाही. अखेर रामशेजचा बाहेरील वेढा तुटला. संभाजी महाराजांनी रामशेजच्या किल्लेदाराला चिलखत पोशाख, रत्नजडित कडे आणि नगद देऊन कौतुक केले. त्यानंतर रामशेजवर आलेला नवा किल्लेदार फितूर झाला आणि 1687 मध्ये रामशेज औरंगजेबाच्या ताब्यात गेला. रामशेज किल्ला तब्बल 6 वर्षे झुंजत होता. त्यामुळे हा अजब इतिहास या किल्ल्याला ट्रेकिंग करताना मनात आळवणे हा एक ॲडिशनल वेगळा टच देऊन जातो आपल्या ट्रेकिंग एक्सपिरियन्सला. तर मग कधी जात आहे रामशेजवर ट्रेकिंगला? इफ यू लाईक दिस व्हिडिओ प्लीज लाईक अँड सबस्क्राईब टू आवर चॅनल, शेअर इट विथ युअर ट्रॅव्हल फ्रेंड्स सो दॅट वी ऑल्सो गेट सम मोटिवेशन टू कम अप विथ more and more travel related videos. So that's it. Let's meet you in some other exotic and exciting place next time.